नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वीही आपण लहान मुलांच्या आहारात देण्यासाठी भरपूर साऱ्या चविष्ट आणि पौष्टिक पाककृती पाहिलेल्या आहेत। आज आपण लहान मुलांसाठी असाच पौष्टिक असा बेसन चिला कसा तयार करायचा हे पाहणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा। या ठिकाणी मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। आता ह्या बेसन पिठामध्ये मी थोडीशी साखर घालून घेते, चवीसाठी थोडंसं मीठ घालून घेणार आहे। त्यानंतर या बेसन पिठामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊया। त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी धणे जिरे पूड घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता मी हे पाण्यामध्ये मिक्स करते, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे दह्यामध्ये किंवा ताकामध्येही छान मळून घेऊ शकता। याच्यामध्ये कुठलीही गुठळी नाही राहिली पाहिजे, अशा पद्धतीने हे पीठ मिक्स करून घ्या। लहान मुलांना झटपट तयार करून देण्यासाठी हा एक खूप चांगला पर्याय आहे आणि हा पचन सुधारण्यासाठीही उपयुक्त असतो। बाळासाठी पौष्टिक पदार्थ आहे, पोटभरीचा आहे, मुलं हा पदार्थ खूप आवडीने खातात। आता पीठ व्यवस्थित भिजल्यानंतर मी याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घेते। बाळाला जर थोडंसं तिखट आवडत असेल तर थोडीशी मिरची पूड किंवा मिरपूड घातली तरीही चालेल। याच्यामध्ये तुम्ही आणखीनही काही भाज्या किंवा बारीक चिरून किंवा किसून घालू शकता, म्हणजे बीट घालू शकता, गाजर घालू शकता, काकडी घालू शकता, बटाटा घालू शकता, भोपळा घालू शकता। अशा काही भाज्या किंवा मेथी वगैरे अशा पालेभाज्याही बारीक चिरून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता। त्यामुळे लहान मुलांच्या आहारात भाज्याही खाल्ल्या जातात आणि हा पदार्थ मुलांना आवडतो, त्यामुळे मुलं पोटभरही खातात। आता हा दोन्ही बाजूनी आपण छान खरपूस भाजून घेऊया। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याला थोडंसं तूप किंवा तेल लावूनही भाजू शकता। आता हे दोन्ही बाजूला छान परतून झाल्यानंतर हा जो चिला आहे तो मुलांना सर्विंगसाठी तयार आहे। अगदी खमंग असा याचा घरात वास सुटलेला आहे। माझ्या मुलाला हा पदार्थ खूप आवडतो। लहान मुलांसाठी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा एक वेळेचं जेवण म्हणूनही तुम्ही हा पदार्थ देऊ शकता। मुलांसाठी हा खूप पौष्टिक आहे आणि अगदी झटपट तयार होणार आहे, म्हणजे ऐन वेळेलाही मुलांना जर काही खावंसं वाटलं तर त्यावेळी तुम्ही हा पदार्थ तयार करून मुलांना देऊ शकता। आता हा चिला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित परतून झालेला आहे। घरी बनवलेल्या टोमॅटो सॉस सोबत किंवा कुठल्या चटणी सोबत किंवा फक्त दह्यासोबत किंवा मुलांना जर हा असाच आवडत असेल तर अशा पद्धतीनेही हा मुलांना तुम्ही खाऊ घालू शकता। अगदी 8-9 महिन्याचं 9-10 महिन्याचं जरी बाळ असेल, ज्या मुलांना अगदी 2-3 दात आहेत त्या मुलांनाही हा पदार्थ सहज चावता येतो। पण 1 वर्षाच्या आतील बाळाला जर हा द्यायचा असेल तर फक्त मीठ आणि साखर याच्यामध्ये घालू नका। बाकीच्या भाज्यांमुळे याला छान चव येते आणि मुलांना जास्ती न चावता फक्त 2-3 दातावरती हा थोडासा चावून सहज मुलं खाऊ शकतात। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या चविष्ट आणि पाककृती, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। थँक्यू।